बसते. आज इथे आपली पंगत बसली आहे. पंगत बसल्याच्या अगोदर एक सांगायचं, आज वॅक्सिन घेऊन दुसरा दिवस आहे. हा. तर काय एक्सपिरियन्स आहे वॅक्सिनचा? बाई कसं वाटतंय इंजेक्शन घेऊन? काय ताप बीप येतोय का? दुखते हात? जर हात जड झालाय आता माझा दुखतोय ना, थोडा दुखतोय. आणि माझं कसं झालं माहिती, इकडे म्हणजे इकडे कोण मारायला देणार नाही. मी मारलं की लागणार मला तिकडे. आणि वाटतंय काहीतरी इकडे झालंय, या एरियामध्ये काहीतरी झालं असं वाटतंय. थोडंसं वाटतोय ना. हा, आम्ही ओपिनियन का देतो, कारण कोणकोणत्या माणसांनी घेतलंय, कोणी नाही घेतलंय. हात बी तसं वरती होतोय, पण नाही घेतलंय ते लोक घाबरतात ना. नाही, पण एवढाच वरती होता. नंतर नंतर माहिती पडते काहीतरी झालं याच्यावरती. अच्छा. आणि रात्री आम्ही डोलो घेऊन झोपलेलो. हा, ते गोळी घेऊन झोपले ना मी, तर मला सकाळी जरा थोडं म्हणजे मला जास्त पावरची गोळी चालत नाही पहिल्यापासून. मी गोळी घेतली ना, मला जरा असं चक्कर सारखं वाटत होतं, थोडा मम्मीला जास्त जरा नाही. नाही, मला माझं म्हणजे पण असं जरा त्रास कोणताच नाही झालेला. डोकं जड झालं नाही, डोका बिका जड नाही झाला माझा, नाही. काहीच नाही. तर माझं जरा डोकं जरा हेवी वाटत आणि होतं. माझा हात पण दुखत नाही. माझं जरा वाटतं इकडे काहीतरी. गोळी घेत नाही ना. ताप आला नाही आम्हाला, कोणाला ताप नाही आला. पण आम्ही कोणालाच नाही. डोलो घेऊन झोपलेलो आपण. हा. पण रात्री जरा गरम मला वाटलं. रात्री 3 वाजता टॉयलेटला उठलो ना, तर जरा अंग जरा गरम वाटलं जरासा, बाकी काय नाही. तर असंच बोललो आता काय घरी आता आम्ही जेवण. बसलो कशासाठी, पंगत कशाला बसली आहे. जरा बाहेर पार्टी करण्यापेक्षा, बाहेर जाऊन खाण्यापेक्षा आम्ही काहीतरी घरी ऑर्डर केलंय. आणि आता कसं आतेपण आली आहे, जरा बोललो काहीतरी मुंबईचे आयटम मागूया काहीतरी खायला. आत्तेसाठी खास. हा, तर पहिला आयटम, कॅमेरामॅन, पहिला आयटम आम्ही मागवलाय पिझ्झा. आता लास्ट टाइम पिझ्झा कधी खाल्लेला? पिझ्झा नाही खाल्ला? घ्या मग उघडा. आत्तेने पिझ्झा नाही खाल्लाय. नाही खाल्लाय. आत्तेलाच उघडून एक आयटम मागवलाय. हा, अजून एक मागवलाय. अजून एक काय कॅमेरामॅन, दुसरा आयटम दो. घ्या त्या, ते घ्या. हे पण पिझ्झा खाल्ल्यावर हे खाऊया आपण. त्याच्यात काय असेल सांगा, हात लावून सांगा याच्यात काय असेल. काय असेल? कसं माहिती पडणार काय असेल, है ना. काय काय ना. चला खोला, पिझ्झा खोला. आत्तेने पिझ्झा खाल्लेला नाही आहे कधीच. आज आत्ते खोलून बघणार आहे, आणि पिझ्झा कसला असतो ते पण आत्ते बघेल. अरे वा, हे बघ पिझ्झा. काय वरती ते पनीर आहे ना. हो. हे काय आहे, ह्याच्यावर बसायचं आणि पिझ्झा खायचा. हे असं जॉईन करायचं. म्हणजे ते त्याला कुठता चिपकत नाही. हा, कापलेला आहे ना. हो कापलेलं आहे. आता हे पण उघडा. झालं पिझ्झा. अजून एक ऑर्डर आलेली आहे. आणि आता ते दुसरा डब्बा खोल. हेलो, हाँ आप किधर आए हो? हाँ, अजून एक खास टेस्टिंग साठी आपल्या मुंबईची स्पेशल. हे ह्या कसा स्वीट बंग, हे याच्या ब्रँड आहे ना, त्याची मिठाई खूप चांगली असतात. आपण बघूया कधी खोलून. आत्तेसाठी खास. आज सर्व आत्तेसाठी आहे. एकदम मस्त काजू कतरी. काजू कतरी काजल के याद में. काजल के याद में काजल के याद में काजू कतरी. तुम्हाला एक सांगतो, काजू कतरी कशी असते माहिती आहे का? कोणकोणत्या एरियातली कोणकोणत्या मिठावाल्याची काजू कतरी असते ना, त्याला ना आम्ही पीठ लागतं, ते पिठासारखं लागतं. आणि कोणकोणत्या याची ना खाल्लं म्हणजे थोडं पण खाल्लं तरी मन भरतं ते, है ना. तर आम्ही खाणार आहे पिझ्झा, मग आम्ही खाणार आहे रसमलाई. आणि एवढं सगळं रेडीमेड भारी भारी मिळतंय तर कशाला कोण घरात मेहनत करेल. आता तुम्हाला सांगतो बघा, या पिझ्झा मध्ये मला 150 रुपये ऑफ मिळालेत. या रसमलाईमध्ये मला 100 रुपये ऑफ मिळालेत. काजू कतरीमध्ये पण मला 100-150 रुपये ऑफ मिळाले. टोटल काहीतरी असेल हे 1000 रुपयाचा आयटम. मी फक्त 500 रुपये भरले. तुम्हाला काय वाटतं मी काय असं मागवायला बसलोय? 1000 रुपयाचे टोटल बिल झालं 1000 रुपये. मी पे केले फक्त 500 रुपीज. आणि बाकी सर्व डिस्काउंट मला, मी ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करतो ना आपण, त्या ट्रान्झॅक्शन मधून आलंय. चला खाऊया. घेऊन ह्याच्यात काय. हा, आता तुम्ही विचाराल काय केलं मी. आपण ना गुगल पे करतो ना, ते रिक्षा विचारलं ना आपण परवा दिलेले. हे अशी वस्तू ना आपण आणतो सर्व. हे आता माहिती तुम्हाला हे काय करून बघा. ही आमची वॅक्सिन घेतल्याची पार्टी. हा मम्मी, काल त्या कंपनीने पार्टी दिली, आज आपण स्वतःहून पार्टी केली. इडली वाटते ना, इडली बरोबर 5 मागवले मम्मी आपण.
आपण 4 आणि कॅमेरामॅनला 1. 5. हे कर ना वेगळं मम्मी, हे कर ना 4 पीस टाक त्याच्यात. जरा मला बघायचं की आत्याला टेस्ट करून बघायचं आहे का, आते टेस्ट कशी लागते मला सांगा जरा. आपली छोटी घरगुती पार्टी मम्मी, बरोबर. जरा नवीन टेस्ट पण येईल ना. एक घ्या पिझ्झा झालं ना बरोबर. चला आता टेस्ट करून दाखवा. आता पहिला पिझ्झा खाणार. भाई तुम्ही पण पिझ्झा खाऊन दाखवा. नाही तोडायचा. हा पिझ्झा असा पकडत नाही. आज आता पण नाही. नाही पूर्ण घ्या ते पूर्ण पकड असं आणि इथून चाव. हा चाव. शाबास. बाय कसं आहे. छान आहे. पहिल्यांदाच खाल्लं. पहिल्यांदा खाल्ला. ते कसं खायला म्हणजे कसं काय वाटतंय खाऊन, कसल्यासारखं वाटतंय ते, चपातीसारखं किंवा कशासारखं वाटतंय. कशासारखं वाटतंय म्हणजे भाकरीसारखा, म्हणजे असं असे माणसं खाऊ शकतात असं दिलं तर खायला. अंड्याच्या पोळीसारखा. म्हणजे असं खुसखुशीत आहे ना ते. हां हां. हा. आणि तू कधी खाणार मी. हे खा. तू खा मी घे. खाते मी. तू पण खा. आणि रसमलाई टेस्ट करून दाखव. छान आहे. हा भाताचा ताट, चपातीचा ताट. हा लंच आमचा आहे ना. लंचमध्ये काय काय. चला बसा जेवायला. हा दुखतोय नाही. हात दुखत आहे. नाही जेव. मम्मी काय वाटतंय इकडे, केवढं जेवण वाटतंय बापरे. आता ताटात काय काय होतं ना. कोशिंबीर, पापड, चपाती, डाळ, आलू वडी, मग मुगाची भाजी, बटाट्याची भाजी, पापड, सुलवणी आणि आमची दिलू बघा. चवलीची भाजी, दिलो कोबीची भाजी. हे दिलो पार्टी करते आतमध्ये. इकडे मम्मी बघा जेवते. मम्मी माणसं विचारतील मग तुम्ही समजा गोड खायचं असेल तर जेवणाच्या खायचंच असेल हा, असं कंपल्सरी नाही खायचं आहे. जेवण म्हणजे गोड खायचं असेल तर जेवणाच्या अगोदर खायचं का नंतर खायचं. अगोदर खायचा. का अगोदर खायचं, ते चांगलं पचायला चांगलं असतो. अगोदर खाल्लं की ते जे स्वीट आहे ना ते आपल्या एनर्जीमध्ये जातं. आणि ते जर नंतर खाल्लं तर ते आपल्या डायजेशनला प्रॉब्लेम देतं. जे डेझर्ट कॉन्सेप्ट आहे ना की जेवल्यानंतर गोड खायचं, पूर्ण जेवणाची वाट लावतं, पूर्ण डायजेशन खराब करून. आपण जेवताना पाणी पियालो की ते कसं जेवताना पाणी पण नाही खायचं आणि शुगर पाणी नाही पियायचं आणि शुगर रिलेटेड गोड काहीच नाही खायचं जेवताना. एक उदाहरण देतो. आपल्या जेवणाचं ताट पचायला ना अर्धा तास घेईल ना. जर ते साखरेची वस्तू खाल्ली त्याच्यावरती तर ते 1.5 तास घेणार. बापरे. म्हणून आम्ही ह्याच्या अगोदर ती रसमलाई आणली होती ना ती आम्ही अगोदर खाल्ली. आणि पिझ्झा तर असं टेस्टसाठी मागवलं होतं ना आत्यासाठी. आता इथे आपल्या रात्रीच्या जेवणासाठी इथे मी तुम्हाला आता दही वांगा रेसिपी बनवून दाखवणार आहे. ज्यासाठी 1/2 किलो वांगी घेतलेली आहेत बघा. आता ती वांगी सर्वात आधी धुवून घेतली मी आणि त्यानंतर ती वांगी आता कापून घ्यायची. आणि कापताना बघा जेवढी साईज आहे ह्याची मी 3 ते 4 भागात ती वांगी कापणार आहे. आणि चेक करून घ्यायची की वांगी चांगली आहेत की नाही. आता सर्वात आधी मी अशा प्रकारे कापतो आहे. नंतर त्याला आडवी करून परत एक मधून एक कट देणार आहे. आणि मधून कट देणं परत चेक करायचं की तिकडून ते वांगी खराब आहेत की नाही अशी चेक करून घ्यायची आपण. अशी मी सर्व वांगी आता कापून घेतो. आता त्यानंतर आपण वांगी कापता आपण गॅस चालू करायचा आणि पॅन गरम करायला ठेवायचं. आणि त्या पॅनमध्ये आपल्याला 2 टेबलस्पून 2 मोठे चमचे आपल्याला तेल टाकायचे आहेत वांगी फ्राय करण्यासाठी. आणि पूर्ण स्प्रेड करून घ्यायचं आपल्या पॅनमध्ये ते तेल. आता जी कापलेली वांगी आहेत ती आपल्याला चांगल्या प्रकारे पाण्याने धुवून घ्यायची आहेत. परत पाणी काढून घ्यायचं आणि फ्राय पॅनमध्ये आपल्याला ट्रान्सफर करायची. आता पूर्ण फ्राय पॅनमध्ये आपल्याला पूर्ण ते टर्न करायचे तिकडे सर्व. आणि इकडे आपण गॅस स्लो केलेला नाही, त्याला झाकून ठेवलेलं आहे. आपण झाकून याला 2 मिनटं ठेवायची आहे. आणि त्या झाकलेल्या टायमामध्ये आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. इकडे आपल्याला फक्त अर्धा कांदा लागणार आहे आणि अर्धा कांदा आपण जेवणाला वापरायचा आहे. इथे मी पूर्ण अर्धा कांदा कापून घेतो आता फटाफट. आता इकडे 2 वांगी म्हणून अर्धा कांदा. इकडे जर 4 वांगी घ्याल तुम्ही अर्धा किलो तर आपल्याला पूर्ण एक मोठा कांदा लागेल. इकडे 2 मिनटं झालीत आपली. पण झाकण काढून आपण बघूया किती शिजलं आहे. इथे आपल्याला कमीत कमी 6 मिनटं तरी असं शिजवायला लागतील वांगी. इथे बघा तुम्ही ते वांगी अजून नरम नाही झालेली आहे, थोडीशी कडक आहे. इथे आपण टॉस करून बघूया की वांगी कशी आहेत ती.
अजून पण ह्याला झाकून ठेवायला लागेल. आपण परत ह्याला 2 मिनटं झाकून ठेवायचं. आपण 2-2 मिनटं असं का झाकायचं, कारण ते खाली करपली नाही पाहिजे. आता गॅस इकडे मी परत मीडियम करतो आहे. आणि या टायमिंगमध्ये आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे रेसिपीसाठी, जसं जिरा, जसं तमालपत्र सर्व लागणार ते आपण काढून घ्यायचं. इथे मी दही काढून घेतो आहे. आपल्याला इकडे 2 वांगे म्हणजे पाव किलो वांगे आहेत म्हणून आपल्याला अर्धा कप दही इकडे लागणार आहे. दही काढून घेतो आणि हे सर्व फ्रेशली प्रिपेअर्ड दही आपलं घरचंच. आता इथे दहीमध्ये मी पाव चमचा हळद टाकतो आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि इथे मी आता अर्धा चमचा लाल तिखट टाकतो. आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं पण वाढवायचं किंवा कमी करायचं. मी इकडे अर्धा चमचा टाकलेला आहे आणि इकडे आपल्या शेवटचा अर्धा चमचा मी धने पावडर टाकतो याच्यात. आणि आता सर्व टाकून झालेलं तर चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. दहीमध्ये आपण का मिक्स करतो, म्हणजे सर्व मसाले त्या भाजीला लागून येतील म्हणून. आता इकडे परत आपली 2 मिनटं झालेली आहेत. आपण चेक करूया की वांगी आपली किती शिजलेली आहेत. अशी आपण चेक करून घ्यायची सर्व. आणि इकडे वांगी ऑलमोस्ट शिजलेली आहेत, पण अजून थोडं टॉस करून आपण त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं. परत 2 मिनटं ठेवून, म्हणजे टोटल 6 मिनटं तरी वांगी शिजायला लागतातच. आणि त्या 6 मिनटात आपण काय राहिलेलं असेल सर्व साहित्य पण खाली काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कन्फ्युजन होत नाही की आपल्याला काय राहिलं आहे की नाही. आता इकडे टोटल 6 मिनटं 7 मिनटं झालेली आहेत. वांगी चांगली शिजलेली असतील, आपण चेक करूया. वांगी पूर्ण प्रकारे शिजलेली आहे, तुम्हाला दाखवतो पण बघा. प्रॉपर शिजले आहेत, चांगले नरम. पण टॉस करताना माहिती पडतं आहे. ते पहिले कडक वाटायचे, टॉस करताना जरा नरम वाटतं आहे. आता ट्रान्सफर करून घेऊया आपण एका प्लेटमध्ये. तर त्यामध्येच आपण 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये आपण तमालपत्र, जिरा आणि हिंग टाकणार आहोत. आता सुरुवातीला मी तमालपत्र टाकतो बघा. नंतर पाव चमचा आपल्याला जिरा टाकायचा आहे. मग चिमटीवर आपल्याला हिंग टाकायची आहे आणि चांगले आपल्याला परतून घ्यायचे 1 मिनटं. आणि त्याच 1 मिनटं झाल्यानंतर आपण जे अर्धा कांदा कापलेला तो टाकलेला आहे. आणि अर्धा कांदा पण आपल्याला 2 मिनटं फ्राय करत राहायचं आहे. इथे बघा मी फ्राय करतो. आता इथे बघा 2 मिनटं झालेली आहेत माझी. आता इथे बघा मी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आलं लसणाची पेस्ट पण आपल्याला चांगल्या कांद्यामध्ये मिक्स करून 1-2 मिनटं फ्राय करून घ्यायची, म्हणजे ते पूर्ण मिक्स झालं पाहिजे बघा सर. आणि त्याच्यामध्येच मी आता अर्धा चमचा बेसन टाकतो. आता बेसन टाकून सर्व मिश्रण आहे ना, पूर्ण कांदा, आपल्याला आलं लसणाची पेस्ट, बेसन सर्व मिक्स करून आपल्याला 2-3 मिनटं ढवलायची आहेत. सर्व मिक्स झालं पाहिजे प्रॉपरली बघा. इथे प्रॉपर मिक्स करून झालेलं आहे. आणि आता जे आपण दही मिक्स केलेल्या मसाल्याने सर्व टाकून ते आपल्याला दही त्याच्यात ट्रान्सफर करायचं. आणि दही टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की कधी पण आपला गॅस कधी पण स्लोच ठेवायचा. ते आपण कोणत्याही रेसिपीमध्ये दही टाकू, आपला गॅस स्लोच ठेवायचा. आणि आपल्याला चांगल्या प्रकारे ते दही पूर्ण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण रेसिपी दही आणि ते सर्व मिक्स झालं पाहिजे प्रॉपरली. आता बघा एक मिनटानंतरच बघा प्रॉपरली कसं मिक्स झालं आहे ते. आणि त्याच वाटीमध्ये आपल्याला अर्धा कप आपण दही घेतला होता, तर आपल्याला अर्धा कप पाणी घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाल्याला लागून येईल आणि सर्व मसाला पण त्या वाटीतला त्या पाण्यात येईल. आणि तोपर्यंत आपण सर्व आपलं किचन पुसून घ्यायचं. इथे आपल्या रेसिपीला दही टाकून परत आपल्याला 1.5-2 मिनटं झालेली आहेत. आणि त्यानंतर आपण परत सर्व ढवलून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण जो पाणी आहे तो पाणी टाकायचा त्याच्यामध्ये. पाणी टाकून परत त्याला मिक्स करून पूर्ण मिश्रण मिक्स करायला पाहिजे. आणि आता आपल्याला फक्त 2 साहित्य टाकायचे राहिले, ते म्हणजे आपलं कसुरी मेथी आणि मीठ. इकडे पूर्ण चांगल्या प्रकारे ह्याला बॉईल आला पाहिजे. आणि इकडेच मी कसुरी मेथी टाकतो बघ. कसुरी मेथी पण चांगली क्रश करून अशी टाकायची. तर कसुरी मेथी टाकून चांगल्या प्रकारे त्या पाणीला बॉईल आला पाहिजे. इकडे बघा बॉईल आलेला आहे. आणि आता इकडे चवीप्रमाणे मीठ टाकायचं आपण. मीठ टाकून परत ढवळून घ्यायचं त्याला. आणि ढवळून झाल्यानंतर गॅस कमी करायचा. आणि कमी केल्यानंतर आपली जी वांगी आहेत ती आपल्याला त्याच्यात टाकायची आहेत. वांगी पण चांगली प्रकारे शिजलेली आहेत. आणि आता फक्त रेसिपीमध्ये टाकून आपल्याला 1-2 मिनटं रेसिपी ठेवायची आहे. आणि मग आपली रेसिपी पण झाली. मग आता इथे मी वांगी ट्रान्सफर करून घेतो आपल्या ग्रेव्हीमध्ये. आणि ही दही वांगं खाण्यामध्ये एक सांगतो, ती एक दही वांगं प्रॉपर एक पूर्ण लोणच्यासारखं टेस्ट येते, एकदम छान लागतं. आता आपले जे वांगी टाकलेली आहेत ते आपण पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि जास्त जोर लावून मिक्स नाही करायची, नाही तर वांगी कुस्करते. आता इकडे मी परत 2 मिनटासाठी स्लो गॅसवर झाकण लावून ठेवतो आहे. आता इकडे 2 मिनटात आपण आपलं किचन साफ करून घ्यायचं. जी भांडी धुवायला ती धुवायला टाकायची. तोपर्यंत आपली 2 मिनटं होतात. आणि 2 मिनटानंतर आता मी झाकण उघडतो आहे. आणि इकडे आपली रेसिपी ऑलमोस्ट झालेली आहे पूर्ण. आता फक्त इकडे आपल्याला लास्ट जे टाकायचं आहे पण मिक्स करून घ्यायचं, बघायचं की कुठं काय लागलं की नाही. आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आपली ग्रेव्ही. इथे आपल्याला फक्त कोथिंबीर टाकायची लास्टला. आता कोथिंबीर टाकून आता झाकण मारून आणि आता गॅस बंद करायचा आणि त्याला रेस्ट करायला द्यायचं 1 मिनटासाठी. बस दॅट्स इट. आता इथे आपली रेसिपी रेडी आहे. आता मम्मीला मी टेस्ट करायला दिली. आता बघूया मम्मी काय म्हणते. आणि इथे आम्ही दही वांग्यासोबत पुलाव पण बनवलेला आहे. दही वांग्याची टेस्टिंग होते आहे. आता तुम्ही ऐका मम्मीला कसं वाटतंय. पप्पूने दही वांगा बनवला आहे. ते खाऊन बघा पप्पूचं दही वांगा. आणि आता दही वांगा खावा. दही वांगा थोडा थोडा खायचा असं चवीला.
लोणच्यासारखा. लोणच्यासारखंच खायचं त्याला. दही वांगा खा, दही वांगा. भाई वांगा खाऊन दाखवा. छान लोणच्यासारखा लागतो ना. वांगा शिजलाय का बघा. शिजलाय वांगा तर मऊ झालाय. हा, वांग्याला पण एकदम सुरुवातीलाच फ्राय करून घेतला 6-7 मिनिटं. तशी रेसिपी. आता तू पण जेवायला घे. माझं पण ताट वाढलंय. तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला या. आणि आजची रेसिपी कशी वाटली लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवा.